केला आहे. त्यांच्यावर कारवाई न झाल्यास 15 ऑगस्ट दिवशी आत्मदहन करण्याचा आणि ध्वजारोहण होऊ न देण्याचा दिगंबर शिंगाडे यांनी इशारा दिला. माझं नाव दिगंबर श्रीरंग शिंगाडे, राहणार वडूस तालुका, खटाव, जिल्हा सातारा. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खटाव तालुका अध्यक्ष आहे. खटाव तालुक्यातील सुशील बेल्लेकर यांचा जो कार्यकाळ होता, त्या कार्यकाळात ज्या रहिवास कारणासाठी ज्या बिनशेतीचा आदेश दिलेले आहेत तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी, ते पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. त्यांनी 27/3/2017 रोजी RP चालू झालेला आहे आणि त्याचा महसूल त्यांनी बुडवलेला आहे. जो आदिमूल्य कर, इतर महसूल आहे तो 15% आदिमूल्य कर जो आहे ते पूर्णपणे त्यांनी बुडवलेला आहे आणि शासनाचा अजून इतर महसूल बुडवलेला आहे. ओडूस तहसीलला काही असे बिनशेती रहिवासाठी प्रकरणं आहेत की ते बेकायदेशीर आहेत, ते जे न्यायप्रविष्ट बाब असताना देखील सुद्धा त्याचे आदेश त्यांनी तहसीलदारांनी काढलेले आहेत. या संदर्भात सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले आहेत माहिती अधिकारातून, त्याचं स्पष्टही झालेलं आहे. त्याचे पुरावे ज्या शासन परिपत्रक, राजपत्र पूर्ण सगळे आम्ही गोळा केलेले आहेत, ते योग्य वेळी वेळ आल्यानंतर सादर करू. आणि त्यांच्यावर जर तहसीलदार मॅडमना आत्ता आम्ही निवेदन दिलेलं आहे खटाव तहसीलला, अर्चना पाटील मॅडमना, की त्यांनी कारवाई करावी, नाहीतर अन्यथा आम्ही 15 ऑगस्ट 2019 रोजी आत्मदहन तहसीलला करणार आहे. आणि 15 ऑगस्टचंही आत्मदहन ज्यावेळेस करेल त्यावेळेस 15 झेंडा जे ध्वजारोहण जे करणार आहे ते ध्वजारोहण होऊन नाही देणार त्यांचं आम्ही.